चे मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुख शांती आणि समृद्धीचा जाऊ ईश्वरचरणी प्रार्थना. तर मंडळी, कोकणची माणसं साधी पोळी हे माझ्या चॅनलचं नाव आहे आणि या चॅनलमध्ये मी कोकणातले सण तसेच नेचरचे व्ह्यू शॉर्ट्समध्ये आणि महाराष्ट्राबाहेरचे टुरिस्ट प्लेसही दाखवते. तर नक्की माझ्या चॅनलला जाऊन व्हिजिट करा आणि पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी पोळी हे चॅनलचं नाव आहे. ओमकार आठवले, नमस्कार ओमकार दादा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं मनापासून स्वागत आहे. तुळशीची लग्न झाली का ओमकार दादा? फर्स्ट लाईक, थँक्यू ओमकार दादा, थँक्यू सो मच. बाय बाय. अरे असं कसं आताच आलास आणि बाय बाय करतो? असं का लगेच येतो आणि लगेच जातो? तर मानसी कुठे आहेस? लाईव्हला लगेच जॉईन व्हा पटापटा लवकर. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. काल पावसामुळे काम ठप्प होतं, आज चालू. ओके दादा, ओके, चालेल चालेल, काम कर. तुझं आजचं काम खूप छान चालेल बघ. छान छान भाडी मिळतील तुला. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. संदीप दादा नमस्कार. आज काय स्पेशल? आज काय ते चवळीची भाजी, दाल पालक, खीर आणि भात. स्वरतन कशी आहे साधी भोळी ताई? मी छान आहे. प्रसाद के हेलो ताई, लाईक डन, थँक्यू सो मच सर्वांचं. स्वरतन, प्रसाद, संदीप, ओंकार तुमचं तर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि पापड आणि लोणचं पण आहे दादा. हो दादा, पापड तर नक्कीच. सर्व संदीप आणि पापड. तर मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनल लाईव्हला आहे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. निलेश दादा, हॅलो निलेश दादा, नमस्कार. कसा आहेस? वरण भात लोणचा कोण नाही कोणचा. राईट. डाळ भात, वरण भात ना आमच्याकडे नाही म्हणणं. आमच्याकडे कोकणात असं म्हणतात, डाळ भात लोणचा कोण नाही कोणचा. कुणाल दादा म्हणताय समर्थला नाही मनाताई. कोण समर्थला हाय मनाताई. हाय समर्थ, हाय समर्थ. कोण आहे दादा तुमचा समर्थ? मुलगा आहे का? हाय समर्थ. सॉरी स्तुती, मी काल तुला इन्स्टाला म्हणजे कनेक्ट नाही, जॉईन नाही करू शकली मी. सॉरी, जरा कामात होती ग. भाजी वगैरे संध्याकाळी आणायला जायची होती त्यामुळे. पण आज नक्की मी तुला हाय बोलते. जिंकलो, हिप्पी फुरे, वर्ल्ड कप जिंकलो ताई. आय एम सो मच हॅपी. हो दादा, वर्ल्ड कप. हो दादा, हिप्पी फुरे. जेवण झालं काल स्तुती? अगं चालू आहे.
सगळी उकड काढून घेतली. आता फोडणी चालू आहे. लाईक, हाय ताई, लाईक डन, थँक्यू. सुट्टी, शाळा चालू झाली असतील ना की सुट्टी? आज सुट्टी आहे, शाळा सुरू झाल्या पण सुट्टी आहे आज. ताई तू जॉब करत आहेस? काय करते? मी जॉब नाही करत दादा स्वरतन, मी जॉब नाही करत, जॉब नाही करत. किंग ऑफ इंग्लिश ग्रामर, हाय भाभी कैसे हो आप, क्या हाल है आपका? स्तुती मानसी, ताईच्या लाईव्हला आली नाही का? येईल कदाचित, काहीतरी कामात असेल. रामभाऊ जाधव, नमस्कार रामभाऊ दादा, नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं मनापासून स्वागत आहे. निलेश दादा मध्ये प्रणीतचं काय झालं, काय कळाले का डिटेलमध्ये? म्हणजे ह्याच्यामध्ये सांगतायत व्हायरलमध्ये की त्याला डेंग्यू झालाय म्हणून. आता खरं काय समजत नाही दादा, खरोखर झालाय की काय खोटं सांगतायत काय समजत नाही. पण जर त्याला नसता डेंग्यू तर नाही पाठवलं असतं, मला तर असं वाटतं. दीपक मॅडम चष्मा कुठे गेला? चष्म्याला कुठे ठेवलं तोच भेटत नाहीये. आज काय आहे ताई? आज आहे चवळीची भाजी आणि दाल पालक आणि खीर. ताई तुम्ही मानसीच्या लाईव्हला का नाही आल्या? कधी घेतलेलं तिने लाईव्ह? तिने ती बोललेली की मी एवढ्यात नाही घेणार म्हणून. ती बोललेली की मी एवढ्यात लाईव्ह नाही घेणार, थोडे दिवस जाऊ दे, कामात आहे, मग लाईव्ह घेणार. कधी घेतलेली? नवनाथ खराने, नमस्कार नवनाथ दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. बीपी ब्लॉग, श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. दादा तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलला. नवनाथ दादा तुमचंही स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज लाईक करा चॅनलला डबल टॅप करून, आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपलं रोज लाईव्ह असतं 1 वाजता. दीपक दादा आणि नवनाथ दादा लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. दीपक म्हणतात मॅडम आधी चष्मा घेऊन या ना. हो हो दादा, जेवण आटपायचं आहे. गबेश दादा बोलतायत हाय. हाय गबेश दादा, नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. नवनाथ दादा हाय. मॅडम चष्मा कुठे आहे? आधी चष्मा घेऊन या. हो हो दादा, आणते. तोपर्यंत लाईक करा चॅनलला चष्मा आणेपर्यंत. तर आधी चष्मा घेऊन या, आधी चष्मा घेऊन या. संदीप दादा विचारतात पाऊस आहे का? तर नाही आहे, कोकणात जरा कमी झाला पाऊस. दत्तात्रय दादा नमस्कार. नमस्कार दादा. स्तुती म्हणते 11 वाजता चालू केली ती वाटते. नाही ग, तेव्हा मला माहिती नाही, मोबाईल हातात नाही घेतलेला. पण ती बोललेली की एवढ्यात नाही चालू करणार, लाईव्ह नंतर घेणार, एवढ्यात नाही करणार मी. मला क्लीन करायला पाहिजे. चष्मा घालून काम कर. हो दादा, चष्मा घालूनच काम करते.
ताई मी पण 12 वाजता गेलेले लाईव्हला मानसी ताईच्या. हो का? मला माहीतच नाही गं कधी केलं तिने ते. तुम्ही कसे आहात ताई? दत्तात्रय दादा मी खूप छान आहे. तुम्ही कसे आहात नक्की सांगा. सॉरी यार मी बघतच नाही. बीपी दादा नमस्कार. दत्तात्रय दादा विचारते तुम्ही कसे आहात ताई? मी छान आहे दादा. बीपी दादा थँक्यू सो मच 7 नंबरला लाईक केल्याबद्दल. चॅनलला पण सबस्क्राईब करा दादा. आणि कुठून बोलताय नक्की सांगा. दीपक दादा थँक्यू सो मच. घातला चष्मा मी. दत्तात्रय विचारतात आलो का नाही ताई पंढरपूरमध्ये? नाही दादा अजून नाही आली आहे मी. कुणाल पाटील चष्मा नंबरचा आहे का? हो राईट साईडच्या डोळ्याचा आहे. चष्मा जवळचा आहे की लांबचा? लांबचा. स्वरतन आता मॅडम सारखी दिसून राहिली ताई चष्मा घालून. धन्यवाद. राहुल मैत्री हाय राहुल. कुठून बोलताय नक्की सांगा. आणि कोकणची माणसं साधीबुड या चॅनलला तुमचं मनापासून स्वागत आहे. आवाज नाही. हो म्यूट केलेला. श्रुती ताई स्वयंपाक झाला नाही का? स्वयंपाक झाला नाही का? नाही ग आता बनवते. चालू आहे बनवणं. स्वरतन आवाज म्यूट झाला. हो झाला. सॉरी त्याबद्दल सर्वांना. संदीप दादा म्हणते 7 लाईक केले. थँक्यू संदीप दादा. अल्बर्ट इंग्लिश हे कोकणी विद्या काय असतो हो? दादा आम्ही कोकणी विद्या वगैरे काही करत नाही दादा. दादा पण मला माहिती नाही कोकणी विद्या काय असते ते. विचारून मला सांगावं लागेल. त्याच्याबद्दल माहिती मिळवावी लागेल. त्यानंतरच मी तुम्हाला सांगू शकते. पण खरंच मला काही माहिती नाही याबद्दल. अल्बर्ट दादा कुठून आहात तुम्ही? कुठून आहात? तुमचं चॅनल कुठून आहे नक्की सांगा. निलेश दादा डेंग्यू तर मच्छरमुळे होतो ना. 70 दिवसामध्ये एडेस डास का आमचो प्रणितच गावलो काय? काय बोलतो खरा हा खोटा हा काय समानना नाही. तू मुंबईला कधी येणार आहेस फिरायला? बघू दादा कधी यायला भेटतंय ते. यार दादा निलेश दादा प्रणित गेलो तेव्हा डोळ्यातनं पाणी येऊ लागला. यार एवढी ओट वगैरे केली ते का? आणि शेवटी बाहेर गेलो बिचारो. पुण्याहून. ओके पुण्याहून बोलताय का?
तर म्हणतात लाईक डन. तर मंडळी पटापटा लाईला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी. माझा रवला ना वोट करूचा. कदाचित मनानच विचारो गेलो. मिस्टर सत्यम काकू नीट लक्ष द्या, नाहीतर भाजीत मीठ जास्त होईल. एक वेळ कमी होईल पण जास्त होणार नाही माझ्याकडून. सत्यम काका. इलेश पण मेडिकल ग्राउंडवर गेलो तर काय बोलू आता. ताच ना. पण असं ते दिसत माहिती का आजारी हा असो ना. परत ते कधी एंट्री देऊ होई. कोणाकोणाला वाटतं की प्रणित मोरेला एंट्री द्यायला पाहिजे. शिरा पडो त्या मच्छरींवर. निलेश दादा गेल्या वर्षी माका झालेलो जानेवारी. डेंगू टायफॉइड एकदम. सत्यम काका कोण हो तुम्ही? मिस्टर सत्यम काका. मी तुम्हाला बोलते. ताप तर येत होतो ते का? हा लाईव्ह मध्ये दाखवत होते काय माका माहिती नाही. संदीप दादा म्हणतो तू विशाखा सुभेदाराची डुप्लिकेट असेल. नाही मी त्याची बहीणच असेल. संदीप दादा मी तिची बहीणच असेल हो गेल्या जन्मीची. निलेश दादा म्हणता नाही येणार आता परत प्रणित. नाही होतो कारण एकदा आउट झाला बाहेर गेलो तर गेलोच. त्याच्यामुळे बाकीची वाचली. ताई मला बरं वाटतं तुला घ्यायला पाहिजे बिग बॉस मध्ये. हो का? वोट करणार काय मग? मला घेतलं बिग बॉस मध्ये तर तुम्ही मला वोट करणार का? कोण कोण सांगा. मी जर बिग बॉस मध्ये गेली तर मला वोट कराल. वाईट झाला जाऊ दे. मग आता निलेश दादा आता तू कोणाक सपोर्ट करतल? ताई आपण दोघे जाऊ ना बिग बॉस मध्ये. कोकणी गँगच जाऊया. स्तुती तू आणि मी जाऊया काय? चालत जाऊया. मिस्टर वोट नाही पण रस्तो नक्की करू. रोस्ट नक्की करू. सत्यम काकांकडनं माका अपेक्षाच नाही. माका वोट करत याची. मिस्टर सत्यम स्तुती म्हणते माझी खूप इच्छा आहे बिग बॉस मध्ये जायची. हो ग स्तुती नक्की तुझी इच्छा पूर्ण होईल बघ बिग बॉस मध्ये जायची. स्तुती नक्की तुझी इच्छा म्हणता स्वरतन तसा मी बघत नाही पण तुझ्यासाठी नक्की बघणार. ओके थँक्यू. निलेश दादा म्हणता मरो आता सगळे कर्मात मरो आता सगळे कर्मात. शिरा पडो सगळ्यांच्या तोंडात माझा नाही तर वसाड पडो बिग बॉस वर आता माझ. चालत निलेश दादा महाराणे एक नीलमला वोट करूया रे.
निलेश दादा, आपण ना नीलमला वोट करूया थोडा. तानिया कसं वाटतं की नीलम काय करू शकणार नाही. स्वरतन म्हणतात 100 ओल्ड मोबाईल विकत घेऊन सर्व मोबाईल वरून तुला वोट करेल. थँक्यू स्वरतन, थँक्यू सो मच. अभय लोखंडे, हाय मॅडम, कुठून आहात तुम्ही? नमस्कार अभय दादा, तुम्ही कुठून आहात? मी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून, कोकणातली. तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. स्तुती, माका कोणाला डेंगू? अगं ते बिग बॉस मधला आहे ना प्रणित मोरे, त्याला डेंगू झालाय. डेंगू झालाय बिचाऱ्याला. काय करणार ना, बिचारा गेला. किशोर दादा म्हणताय तुझं जेवण झालं का ग? हो दादा, हे बघा दाल पालक बनवली आहे, चवळीची भाजी बनवली आहे, आता भात आणि खीर बनवायची आहे. अभय दादा म्हणतात फॅमिली सपोर्ट आहे का, करतात का यूट्यूबसाठी? हो दादा, यूट्यूबसाठी मला माझे मिस्टर खूप सपोर्टिव्ह आहे. त्यांनीच मला यूट्यूब चालू कर असं आयडिया दिली. त्यांनीच मला लाईव्हसाठी पण त्यांनीच मला प्रोत्साहन दिलं की तू घेऊ शकतेस, तू करू शकते. तर मी त्यांच्यामुळेच आहे लाईव्हमध्ये. बिग बॉस मराठी की हिंदी? हिंदी बिग बॉस ग, त्यात मराठी आहे प्रणित मोरे. तर ही पहा, चवळीची उसळ केली आहे मी. कोणाला कोणाला आवडते चवळीची उसळ नक्की सांगा. कोणाकोणाला आवडते चवळीची उसळ? संग्राम, आवाज येत नाही. सॉरी दादा, आवाज म्यूट झालेला.
खूप वेळा असं होतं मी करते म्यूट आणि चालूच करत नाही. किशोर दादा कोण आहे? किशोर दादा, किशोर दादा नाही, आता पहिल्यांदाच ते माझ्या लाईव्हला आले आहेत. किशोर दादा कुठून बोलताय नक्की सांगा. आता मला पटापटा मेसेज वाचायला पाहिजे. माका आवाज येत नाही. हा आवाज म्यूट झालेलो गो, सॉरी. निलेश दादा परत बिग बॉस मध्ये गुड नाईट मॉर्टिन नाही आहे वाटतं. ताई मच्छरांना वाईल्ड कार्ड एंट्री दिली जाते. मिस्टर सत्य म्हणतात काकू काहीतरी बोला, तुम्ही फक्त होत हलवताय हो. अरे सॉरी, म्यूट झालेलं. संदीप दादा म्हणतायत आवाज, सॉरी दादा, आवाज म्यूट झालेला, आवाज म्यूट झालेला, सॉरी सॉरी. काकू हे माका माका काय आहे हो? माका माका म्हणजे मला. संदीप दादा म्हणतात आवाज नाही, आवाज नाही, आवाज नाही. श्रुती बोलते आवाज नाही. सॉरी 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 सर्वांना. कशी बनणार, निलेश दादा म्हणतात कशी बनणार तू प्रिन्सिपल? भाषण देऊ गेलंस मुलांका की आवाज गायब होता तुझं. हे देवा, खरं आता माईकच चालू, एवढा बोललोय आणि माईक चालू करू विसरलंय, असं झालं आता. संदीप आता तो त्याचे स्टँडअप कॉमेडी व्हिडिओ पुन्हा चालू करेल. हो हो, खरंच तो त्यात खूप माहीर आहे, चांगलं करतो. निलेश दादा म्हणते मस्त, मला आवडते. हो, त्याची मी त्या दिवशी पाहिली एक यूट्यूबला. स्तुती माका खायची आहे. स्तुती ये मग तुका देतोय चवळीची. घराकडले चवळे असत, घरातल्या शेतात केलेले. भारी आहे राव. माका निस्ता माका, माका माका निस्ता माका. ओके. गणेश शिंदे नमस्कार दादा. कोकणची माणसं साधीभोळी चॅनलला तुमचं स्वागत आहे. कुठून बोलताय दादा? कुठून बोलताय नक्की सांगा. तर मंडळी, चॅनलवर जर नवीन असाल ना तर प्लीज सबस्क्राईब करा. स्तुती म्हणता ताई मला पाठवून दे, मला तोंडाला पाणी सुटलं. होय काय? पाठवते पाठवतय, नक्की पाठवतोय. आणि कानाच तर पटापटा ज्यांनी सबस्क्राईब नाही केलंय चॅनलला त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि स्तुतीमध्ये ताई मनीषा ताई आली नाही वाटतं. मनीषा कोण? मानसी बोलतेस का? मानसी ताई कुठे गेली काय माहिती. जेवण वगैरे बनवत असेल, कारण तिची लाईव्ह आता संपली म्हणतेस ना, तर ती जेवण बनवत वगैरे असेल असं मला वाटतं. तर लाईव्हला पटापटा जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. लाईव्हला पटापटा जॉईन व्हा. मिस्टर सत्यम माका आमच्याकडे माका माका म्हणे स्वीट कॉर्न. होय मका. अरे माका म्हणजे तुला काय वाटलं स्वीट कॉर्न? स्वीट कॉर्न नसतं ते. स्वीट कॉर्न नसतं, त्याला म्हणतात माका म्हणजे मला, तुका म्हणजे तुला, असं असतं ते. ओके, कळलं का सर्वांना? माका तुका ही आहे माझ्या कोकणातली लँग्वेज. माका वया तुका वया खातलं काय, अशी भाषा आहे माझी. माका मी चुकीचं बोलले नाही. माका म्हणजे मला, बरोबर आहे. सॉरी हा ताई. सॉरी कशासाठी? निलेश दादा म्हणतोय अरे पण अनफेअर आहे ना, डेंग्यूसाठी आमच्या माणसाला बाहेर काढता आणि तो अमाल निळ्या पट्ट्या लावून झोपेत दिवस काढत आहे. हो रे, त्याला तर तिथं सगळे त्याचे लाड पुरवले जात आहेत सगळं, आणि त्या बिचाऱ्या प्रणित मोरेला बाहेर काढलं जातंय. अनफेअरच आहे. स्नेहल घाडगे, स्नेहल ताई नमस्कार. काय करताय? जेवण झालं का?
तुका माका ओके. मिस्टर सत्यम काय करते रे? तू जेवलं रे? ही मालवणी आहे. स्तुती कोण बोलायला लागलो असं काय माहिती. सत्यम सांगतोय. अजय पाटील स्नेहल नमस्कार. स्नेहल ताई तुम्हाला अजय दादा नमस्कार बोलतायत. अजय दादा म्हणताय स्नेहल मॅडम जेवला काय तुम्ही? मिस्टर सिग्मा हॅलो दीदी. हॅलो मिस्टर सिग्मा कुठून बोलताय? कोकणची माणसं साधीभोळी चॅनलला तुमचं स्वागत आहे. कुठून बोलताय प्लीज नक्की सांगा. आमची भाषा कशी आहे? तुमची पण मालवणी आहे का ग? मिस्टर सत्य आमच्याकडे तुका माका तुकाराम. सिग्मा इंडिया के सीएम का नेम बताओ. इंडिया के सीएम नहीं होते भाई, स्टेट के सीएम होते. आई एम इंटेलिजेंट. इंडिया के प्राइम मिनिस्टर होते. मालवणीत आहे हो. निलेश म्हणतात जाऊ दे वाईट झाला. काय करतल मिस्टर सिग्मा आय एम टेस्टिंग. तर मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. आणि कुठून बोलताय नक्की सांगा. आणि तुळशीचं लग्न झालं का? महाराष्ट्र के सीएम का नाम आत्माराम तुकाराम भिडे. एकमेव सेक्रेटरी. एकमेव सेक्रेटरी. हा श्रुती निलेश दादा कोण आहे? बोल बाकी काय विशेष? स्तुतीताई निलेश दादा मी जेव्हा स्टार्टिंगला जेव्हा चॅनल लाईव्ह घ्यायला सुरुवात केली तेव्हापासून मला खूप सपोर्ट करते माझ्या चॅनलला येऊन. तर मानसी निलेश दादा अजून एक माझी फ्रेंड आहे रोशनी, अशी आम्ही 4 जण आहोत जी खास आम्ही ओळखतो. आता तू पण आहेस. निलेश दादा स्तुतीताई पुण्याच्या आहेत. खूप छान स्वभाव आहे यांचा. मानसी ताईची आणि आमची तिच्याशी छान गट्टी जमली आहे. निलेश दादा बाकी काल काय फिराक गेलाय काय? हा मिस्टर सिग्मा हो गई आहे. स्तुती कोण आहे ताई? कोण बोलत आहे असं? कसं ग मलाच काही कळत नाहीये काय वो विचारताय ते. तू काय जेवलंय काय ओ? तर तू जेवलंय काय ओ असं विचारूच असतं. तू का नाही तू जेवलंस काय? स्नेहल लाईक डन ताई. थँक्यू सो मच स्नेहल ताई. जेवण झालं का स्नेहल ताई? मिस्टर सत्यम आता फक्त तुका आणि माका म्हशी बोलायचा. तुका माका माझ्याशी बोलायचं असं म्हणायचं काय? म्हशी लिहिलंस तू. स्तुति रिश्ते में तो हम ताई के भाई है. चांडाळ चौकटी हो आमची चांडाळ चौकटी आहे आणि आम्ही मस्त खूप मजा करतो लाईव्हला. माझा मिस्टर सिग्मा मेरे लाइव का टाइमिंग है दोपहर के 1 बजे, तो आप लाइव में ज्वाइन हो सकते हो और चैनल को सब्सक्राइब करना
आणि सचिन महाडिक दादा म्हणतायत लाईक डन. थँक्यू सचिन दादा, तुमचं स्वागत आहे चॅनलला. काय करताय? काय कर स्तुती एस तर काय करताय मला नक्की सांगा सर्वजण. तुळशीचे लग्न कोणाकोणाकडे झाली आहे? ओ नाही हडकुत्रिया. जेवण थंड होत आहे, जेवून घे ना. अरे दादा आता तर 2च आयटम झालेत, भाजी झाली आहे आणि डाळ झाली आहे. अजून खीर बनवते, त्यानंतर भात बनवते. अक्षता जाधव काय करते? अक्षता मी खीर बनवते आता. खिरीसाठी काजू सोलते. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. निलेश दादा लय हसवायला लागले आहेत. निलेश दादा सर्वांनाच हसवतो, खूप मजा येते, खूप सर्वांना हसवत राहतो निलेश दादा. स्तुती ताई काय करते? तुझं जेवण बनवून झालं का? निलेश दादा आज डब्यात काय आणलंस? वहिनीन काय डबो दिल्यान? अरे बापरे, थांब मानसिक पाठवते मदतीक. मानसी वाटतं खोय गेला काय माहिती, त्यानं लाईव्ह घेतलेलं आहे. तू गेलेलं काय निलेश दादा? लाईव्ह गेलेलंच काय? मानसीच्या लाईव्ह गेलेलंच काय? काय झालं? निलेश दादा म्हणतोय माझ्या मत्तीला खीर बनवायला मानसीला पाठवतो, थांब म्हणतोय. तर मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आणि तुम्ही लाईव्ह कुठून पाहताय नक्की सांगा. अक्षताताई तुम्ही कुठून लाईव्ह पाहताय? कोकणचं एखादं साधं बोळं गीत म्हणा ताई. निलेश दादा कुठून आहात? कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी. एवढंच येतं मला. अक्षताताई मुंबईवरून मत बोलतायत. वाद अक्षताताई खूप छान. मुंबईला पाऊस आहे का अक्षताताई? निलेश म्हणतोय स्तुती हसत खेळत जगावे बरे वाटते. ताईच्या लाईव्हवर दिलखुलास बोलायला खूप सपोर्ट करतात ताई मला. नाही जास्त करून निलेश दादा आम्हाला सपोर्ट करतोय, त्यामुळे आम्ही लाईव्हला असतो. तो येतो आमच्या पूर्ण लाईव्हला. जोपर्यंत त्याला शक्य असेल तोपर्यंत लाईव्हला राहतो निलेश दादा. संकेत कांबळे दादा हसताय. संकेत दादा कुठून बोलताय? थँक्यू सो मच लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. कुठून बोलताय संकेत दादा? अक्षता नाही, पाऊस नाहीये का? बरं आहे मग. आता लग्नाची तयारी होणार आहे. तुळशीची लग्न झाली की माणसांची लग्न सुरुवात. संकेत दादा म्हणताय ताई जेवण झालं. संकेत दादा जेवण चालू आहे. 2 दाल पालक झाली आणि भाजी झाली. आता खीर बनवते आणि शेवयाची खीर बनवणार आहे, त्यासाठी ड्रायफ्रूट्स कापते. आणि संकेत दादा म्हणतात पूजा कशी आहेस ताई? पूजा ताई मी छान आहे. तुम्ही कुठून बोलताय आणि तुम्ही कशा आहात नक्की सांगा मला. अक्षताताई म्हणतायत हो. अक्षताई तुमचं जेवण झालं का? सचिन दादा संकेत दादा बोलतायत महाराष्ट्र लातूर. अरे वा, माझ्या शेजारी आहेत त्या पण लातूरकरच आहेत. आज लाईव्हला आल्या नाही, पुरणपोळ्या बनवतायत वाटतं. माझी तब्येत बरी नाही आज ताई. अरे बापरे, काय झालं ताई? पूजा ताई काय झालं? काय बरं नाहीये? अक्षता या मग आमच्या लग्नाला. तुळशीच्या की तुमच्या? पूजा अक्षता ताई कोणाच्या लग्नाला येऊ? तुळशीच्या का? मान दुखती ताई. तर पूजा ताई मानेसाठी ना थोडंसं एक्सरसाइज करा. हे बघा,
असं पकडायचं आणि इथून जोरात स्ट्रेच होईपर्यंत दाबायचं. या साईडने पण असं, आणि अँटी क्लॉकवाईज नंतर अँटी क्लॉकवाईज असं मान फिरवायची. खूप आराम पडेल तुम्हाला. निलेश दादा कुठून आहे? तर निलेश दादा आहे पनवेलमधून, मुंबईवरूनच. संकेत दादा म्हणतात बरोबर. संकेत दादा चॅनलला लाईक केलात का? आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. मराठी माणसांचा सपोर्ट मला खूप गरजेचा आहे. तुमच्यामुळेच मी पुढे जाऊ शकते. तर नक्की लाईव्हला सपोर्ट करा चॅनलला. अक्षताताई म्हणतात तुळशीच्या. ओके अक्षताताई, तुळशीच्या येते येते. मानसीने लाईव्ह घेतलेले नोटिफिकेशन तर नाही आली, माहीत नाही. तेच ना, ह्या स्तुतीताई म्हणत होत्या, कारण त्यांनी तिला काल सबस्क्राईब केलेलं, त्यामुळे मला तर कळलंच नाही कधी आली ती आणि कधी गेली. काम व्याप करतात ताई, काम व्यायाम करतात ताई, थोडा सांगशील ताई? काय व्यायाम करतात ताई? ही मान आपण हा असा हात ठेवायचा आणि पूर्ण इथून स्ट्रेच यायला पाहिजे, असं दोन्ही साईडने करायचं, आणि मान क्लॉकवाईज आणि नंतर अँटी क्लॉकवाईज अशी फिरवायची. तुम्हाला खूप त्याने आराम मिळणार नक्की. निलेश दादा विचारताय, स्तुती मी नवी मुंबई, कामोटे गाव, देवगड, तू कुठून? तर स्तुतीताई उत्तर द्या तुम्ही. सुलक्षा, हाय सुलक्षा, मासे खाताय की नाही आज? काय असा? अनिल दादा, अनिल दादा नमस्कार. हाय मॅडम. काय दादा मॅडम कित्या म्हणतोय? काल इलेलं आहे मा भाऊ बिजे, मी केलंय ताई फोन. लग्न की कोणाच्या दादा? कोणाच्या? तुझा लगीन झाला परत काय? अनिल दादा परत काय? स्तुती म्हणता, निलेश दादा माझी तिकडे मावशी आहे राहायला, जुई चौपाटी. अरे वा, जवळ आहे सर्वांची पाहुणी. आज खूप काम असा ते का लागान, जास्त वेळ बोला शकणार नाही गो, उद्या नक्की बोलूया ताई, सॉरी. ओके सुलक्षा, चालत उद्या बोल, आणि सांभाळून काम कर. मान मोडल्याने राहते का ताई दुखायची? म्हणजे दिवसात ना तू 2 वेळा कर ग, सकाळ संध्याकाळ, थोडासा फरक तरी पडेल ना. आणि डायक्लोफेनास म्हणून एक ट्यूब असते, ती पण लावू शकतेस तू. डायक्लोफेनास म्हणून एक ट्यूब असते जेल, कसं त्याने पण जरा आराम मिळतो. गॅप वगैरे आहे का मानेमध्ये? मान मोडू नको, कारण मला माहिती नाही मान मोडल्याने काय होतं, पण व्यायामाने थोडाफार फरक पडेल. सचिन दादा बोलतायत, हॅलो दीदी. सचिन दादा नमस्कार, तुमचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कुठून बोलताय नक्की सांगा. संकेत दादा म्हणते, ताई आपण लाईव्ह कधी येता? दादा माझा रोजचा टायमिंग फिक्स आहे, 1 वाजता माझं लाईव्ह असतं रोज, दुपारी 1 वाजता असतं. तर नक्की तुम्ही जॉईन व्हा कोकणची माणसं साधीभोळी चॅनलला. आणि माझ्या चॅनलमध्ये कोकणातलेच व्हिडिओ आहेत आणि शॉर्ट्स आहेत, देन माझ्या रोजच्या लाईफमधले शॉर्ट्स आहेत. तर आणि महाराष्ट्राबाहेरचे ही टुरिस्ट प्लेस आहेत, तर नक्की जाऊन पहा. संकेत दादा नक्की जाऊन पहा आणि कमेंट करा तुम्हाला कसे ब्लॉग वाटले ते. सचिन दादा म्हणताय, सचिन दादा कुठून बोलताय नक्की सांगा. मिस्टर काकू माका भूक लागली हाओ, करा ना लवकर भाजी. मिस्टर सत्यम काका भाजी केलीये, डाळ केलीये, पण भात करायचंय. आज जरा उशीरच झाला बाबा, सर्व साफसफाई होती आज, तुळशीचे लग्न म्हणून. करते ताई, थँक्यू हा ताई सांगितल्याबद्दल. ओ पूजा ताई थँक्यू का म्हणताय? थँक्यू नका म्हणू, मला जे माहीत आहे ते मी प्रत्येक वेळी सर्वांना सांगते. फक्त लाईक करा एक चॅनलला. आणि पूजा ताई सबस्क्राईब केलं का? सचिन दादा नमस्ते दीदी. सचिन दादा नमस्ते, कुठून बोलताय सचिन दादा?
ताई नाही, झोपून उठल्यापासून दुखती. तेच ताई, मला पण हा त्रास कधी कधी होतो की एका साईडने झोपून राहतो आपण आणि त्यामुळे मान आपली दुखते. पण थोडासा व्यायाम वगैरे केल्यामुळे ना, स्ट्रेचिंग दिल्यानंतर खूप बरं वाटतं. सचिन, जेवण झालं का दीदी? चालू आहे दादा, खीर बनवायची आहे. निलेश दादा म्हणते बरं स्तुती, जुहू चौपाटी खूप चांगल्या ठिकाणी राहत आहात तुमच्या मावशी. तुम्ही कुठे राहता? स्तुतीताई रिप्लाय द्या निलेश दादांना. सचिन दादा म्हणते मी कोकण रत्नागिरी. अरे वा, कोकणातले या. आम्ही पण कोकणातली, तुम्ही पण कोकणातले. खूप छान वाटलं लाईव्ह मध्ये आपली कोकणातली माणसं, मराठी माणसं जॉईन होतं, त्यामुळे खरंच खूप बरा वाटला. सचिन दादा म्हणतात कुठे राहता तुम्ही दीदी? मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातलीच आहे, प्रॉपर सिंधुदुर्ग जिल्हा. निलेश दादा म्हणते अच्छा, स्तुती रत्नागिरी गाव असताना परळीमध्ये लग्न, लव्ह मॅरेज का? तर निलेश दादांना उत्तर द्या स्तुतीताई. संकेत कांबळ, अरगपकी कोणाला म्हणताय अरगपकी? सुनीता ताई म्हणतायत हाय. सुनीता जानकेवाड म्हणतायत लाईक डन. थँक्यू सुनीता ताई. सुनीता ताई लातूरकर आहे. सरगम हाय ताई म्हणतायत. सरगम हाय, कुठून बोलताय नक्की सांगा. जेवण झालं का? चालू आहे जेवण, खीर बनवते. निलेश दादा म्हणतोय, स्वर्गम म्हणतायत पाऊस आहे का? कोकणात पाऊस जरा कमी झाला आहे स्तुती. निलेश दादा मी पुण्यात राहत आहे, माझं गाव रत्नागिरीचं आहे, वडिलांचं गाव आहे, तर माझं लग्न झालं आहे, तर मला बीड परळीला दिली आहे. वाव, छान उत्तर दिलंय निलेश दादा. तू पण रिप्लाय दे त्यांच्या ह्याला. मिस्टर सत्यम, आता हे माका तुका हे आता आमच्याकडे बोलायचं चालू करतो. बोल, तुला मारतील बघ. काय हे, कुठली भाषा बोलते, भूत लागले म्हणणार याला. ध्रुव दादा बोलताय नमस्कार ध्रुव दादा, कुठून बोलताय? संतोष दादा, मी वाशिम जिल्ह्यात राहते. संतोष, नमस्कार, तुमचं स्वागत आहे. वाशिम जिल्ह्यातून तुम्ही लाईव्ह पाहतात, खूप खूप धन्यवाद. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खरंच खूप धन्यवाद, तुम्ही माझ्या लाईव्हला जॉईन झाला. हो का? सरगम कुठून बोलताय नक्की सांगा. ध्रुव दादा म्हणतायत एवढं देवाचा फोटो लावलाय आणि भाषा तुम्हाला शोभत नाही. ध्रुव दादा, ताई तुमच्या कोकणच्या आहेत काय? वैभव दादा म्हणतायत ताई तुम्ही कोकणच्या आहात काय? हो दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठून आहात वैभव दादा नक्की सांगा. नक्की सांगा कुठून आहात तुम्ही पण. सरगम म्हणताय जेवणार कधी मग? 2 वाजले, मी तर 3:30ला जेवते दादा. निलेश म्हात्रे, नमस्कार दादा. सर्वेश दादा नमस्कार. नितेश दादा कुठून बोलताय नक्की सांगा. कुठून बोलताय नक्की सांगा मला. वैभव दादा म्हणतायत नमस्कार वैभव दादा. ताई लोक म्हणतात कोकणात नारळ फुकट असते, खरं ते खरं आहे का? नाही दादा, फुकट नाही आहे. 40-50ला नारळ आहेत कोकणात. तुम्हाला कोणी सांगितलं? गणेश काकडे, हाय ताई. हाय गणेश दादा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून बोलताय गणेश दादा? नितेश म्हात्रे कुठे मेसेज आहे? निलेश दादा, मानसी मिसिंग यू. जोरात चालू हा वाटता लग्नाची तयारी. होय वाटता लग्नाची तयारी जोरदार चालू असा. काही नाही काही जोग घेत जायत असताना, त्यामुळे टाइम नाही भेटला.
एवढ्या लेट जेवण? हो दादा, मिस्टर येतात त्यांच्यासोबत जेवते. एकट्याला जेवण जात नाही दादा. जोपर्यंत आपण जिवंत आहोत तेवपर्यंत नवरा बायकोनी एकत्र जेवावं असं माझी इच्छा आहे. मित्र सांगते आमच्याकडे माका म्हणालो की लोका मला स्वीट कॉर्न देतील बघा. काय माहिती हो, बघ बाबा देत आहेत काय. सरगम एवढ्या लेट जेवण? हो लेटच जेवते. अरेंज मॅरेज आहे निलेश दादा. स्तुतीताईंचं अरेंज मॅरेज आहे. त्यानंतर कोण बोलतोय? निलेश म्हणतो आज भात आज बनवत नाही वाटता. नाही रे, आमच्याकडे बनवतं. आमच्याकडे आज देव वगैरे आंघोळीक जातं. पण मी आज लांब होते त्यामुळे सगळा मिस होता माझ्याकडनं. वैभव माझे गाव कालखेड, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा, विदर्भ, महाराष्ट्र, भारत, आशिया. बापरे, खूप मोठा पत्ता सांगितला दादा. थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. तुम्ही पहिल्यांदाच जॉईन झालात वाटतं, कारण माझ्या लक्षात असतात माणसं, पण तुम्ही पहिल्यांदाच जॉईन झालात. निलेश बरं स्तुती. निलेश दादा अरेंज मॅरेज आहे आमचं. निलेश दादा तुझं काय आहे, अरेंज मॅरेज आहे की लव्ह मॅरेज? निलेश दादा सांगत नाही आपल्याबद्दल. तर पटापटा मला चॅनलला लाईक करा. 14 लाईक झालेत. पटापटा लाईक करा. ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी लाईक करा. वैभव दादा लाईक करा चॅनलला. योगेश गावरे, हॅलो योगेश दादा, कुठून बोलताय नक्की सांगा. आई अजून माझं लग्न झालं नाही. मी तुम्हाला कुठे बोलली लग्न झाले का? निलेश दादांना बोलली की निलेश दादा तुमचं अरेंज मॅरेज आहे की लव्ह मॅरेज? बरं स्तुती. नांदा सौख्य भरे. योगेश अहिल्यानगर, अहमदनगर. अरे वा, खूप छान दादा, पुण्याच्या जवळ आहात मग. योगेश दादा माझं आहे चॅनल कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनल आहे. आणि कोकणातले व्हिडिओज आहेत, कोकणाबाहेरचेही व्हिडिओ आहेत, म्हणजे महाराष्ट्राबाहेरचे, तर नक्की जाऊन पहा. ताई संकेत दादा म्हणताय ताई तुम्ही काय बनवत आहे? तर खीर बनवली आहे मी आता. संकेत दादा चॅनलला सबस्क्राईब केलं का? चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला खीर मिळणार आहे. सत्यम जेवायला कानी एकत्र जेवण केलं म्हणजे भांडी घासायला पार्टनर होय? नाही बाबा, भांडी घासायला त्यांना कशाला सांगायची. लाईक केलं बरं का, या जेवण करायला. ओके योगेश दादा, थँक्यू सो मच. सबस्क्राईब पण करा दादा. माझं रोज 1 वाजता लाईव्ह असतं, दुपारचं 1 वाजता. योगेश दादा लाईव्हला सॉरी चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी माणसांचा सपोर्ट खरंच खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. तुमच्यासारखी मराठी माणसं मला जर जॉईन झाली तर मला खूप आनंद होणार आहे. हो केला, मला खीर द्या. संकेत दादा खीर पाहिजे ना? नक्की देते, या नक्की खीर खायला. अक्का नमस्कार. नमस्कार दादा. मनोज दादा नमस्कार. माझे पण अरेंजच आहेत की चांगली बायको तर आई पप्पांच्या आशीर्वादानेच मिळू शकते. खरं आहे, अरेंज मॅरेज मध्ये खूप ताकद
अनिल काळे, नमस्कार अनिल दादा, नमस्कार. कुठून बोलताय अनिल दादा? लाईव्हला आल्याबद्दल थँक्यू सो मच. निलेश दादा आपलाच विचारते, त्यांचं सांगत नाही आपल्याला कुठून. अनिल दादा विचारतात कुठून आहात? मी दादा सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. माझं चॅनल आहे कोकणची माणसं साधी बळी. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. आणि माझ्या चॅनलवर कोकणातले व्हिडिओज आहेत, नक्की जाऊन पहा. अनिल दादा, तुम्ही कुठून आहात अनिल दादा? अगं सांगितले ना स्तुती. अगं स्तुती, निलेश दादाचं अरेंज मॅरेज आहे. तो म्हणतोय आई बाबांच्या आशीर्वादानेच एवढी चांगली बायको मिळू शकते, लव्ह मॅरेज मध्ये तशी नाही मिळणार असं म्हणतोय. मी महाराष्ट्र राज्य. तर जय महाराष्ट्र अनिल दादा. स्तुती म्हणते अनिल दादा ओके. तर अनिल दादा माझं दुपारचं 1 वाजता लाईव्ह असतं. लाईव्हला रोज जॉईन व्हा, खूप मजा येईल. खूप छान छान मराठी माणसं माझ्या लाईव्हला असतात. तर खूप मजा येते बोलायला सर्वांशी. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. स्तुती म्हणते निलेश दादा या कधी पुण्याला आले तर भेटायला, आपण सगळे भेटू यूट्यूबची फॅमिली. हो, जर माझं चॅनल व्यवस्थित जर पुढे गेलं तर नक्कीच मी माझ्या सबस्क्रायबरांना नक्कीच भेटेन. माझी एक मोठी इच्छा आहे की ज्यांनी मला सपोर्ट करतायत त्यांना भेटण्याची. तर मी नक्कीच भेटेन. पहा अनिल दादा म्हणतात जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र अनिल दादा. आणि मराठी माणसांना प्लीज सपोर्ट करा. अनिल दादा मराठी माणसांना प्लीज सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, थँक्यू अनिल दादा, थँक्यू सो मच. आणि रोज लाईव्हला येत जा दादा. दादा जेवलात का अनिल दादा? राम हरी वाघमारे, हाय, नमस्कार राम हरी दादा. नमस्कार सर्वांना, नमस्कार. काय करताय दादा? योगेश दादा म्हणताय 100% तुमचं चॅनल कुठे जाणार? म्हणजे काय दादा 100% तुमचं चॅनल कुठे जाणार म्हणजे मला कळलंच नाही काय बोलताय ते. पण चांगलंच काहीतरी माझ्यासाठी बोलत असाल मी अशी आशा करते. स्तुती भेटू जमले तर, तसे तर होत नाही पुण्यात. तुला जमले तर मग ये मे मध्ये कोकणात. तेव्हा निलेश दादा नक्की भेटणार आहे कोकणात. निलेश दादा मे महिन्यात नक्की येतो. तेव्हा सर्व भेटू असं निलेश दादा पण आम्हाला सांगत असतो की कोकणात या मे मध्ये. तर मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला लाईक करा पटापटा. तर आता भात लावायचा राहिलाय. भात कारण गरमागरम हवा असतो म्हणून भात लास्टला लावतो. माका तुझ्या घरी खीर खायला येऊ का? हो स्तुती, नक्की ये, नक्की ये. मी सर्वांना तुम्हाला चिकन बिर्याणी पण बनवून घालेन. मला आवडते नॉनव्हेज रेसिपी बनवायला, मला खूप आवडतो. तू मी वाटी वाटी काय चालू आहे? तुम्ही वाटावाटी वाटावाटी काय? वाटावाटी कुठे आहे दादा? नाही मला काय समजलं.
योगेश दादा 100% चॅनल तुमचं पुढे जाणार असं म्हणायचं होतं. मला एका हाताने जेवण करतोय, एका हाताने कमेंट लिहित आहे. बापरे, थँक्यू सो मच योगेश दादा. खरंच म्हणजे खूप बरं वाटते की मराठी माणूस एखाद्या मराठी माणसांना लाईक करताय चॅनलला त्यांच्या, आणि तुम्ही या चॅनलसाठी तुम्ही जेवण पण करताय आणि कमेंट पण लिहिताय. खरंच खूप थँक्यू. बरं वाटलं खरंच हे ऐकून योगेश दादा. थँक्यू योगेश दादा. तुम्ही प्लीज मला सबस्क्राईब करा आणि माझ्या राईला रोज येत जावा. म्हणजे तुम्हाला टाइम भेटेल तेव्हा येत जा, पण येत जावा कधी नाही कधी. आठवड्यातनं एकदा आलात तरी मला चालेल, पण खरंच तुम्ही येत जावा. खूप बरं वाटलं योगेश दादा. निलेश दादा म्हणताय ह्या पण भेटायला येताना तो चष्मा चेंज कर हा, नाहीतर मी तुला जाम पिडे प्रिन्सिपल बोलून बोलून. मला तसा पण आवडतच नाही, म्हणजे आवडतं म्हणजे लक्षातच राहत नाही घालायचा आहे तो. पण आता इथं एका सबस्क्रायबर दादांनी सांगितलं की चष्मा घालता येईल म्हणून, तेव्हा घातला. चला काकू माका माका मी माका जातोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण, जय अहिल्यानगर, जय यूट्यूब, जय लाईव्ह. जय महाराष्ट्र, जय यूट्यूब आणि जय यूट्यूब फॅमिली माझी. थँक्यू सो मच सत्यम दादा, काळजी घे. आणि मला इथं खरंच सर्वांना सांगायला वाचतंय. ओके, ते मी ना दादा खीर बनवते ना, त्याच्यासाठी वेलची कुटत होती. वेलची कुटत होती दादा. आवाज आला ना. खिरीसाठी वेलची कुटत होती. नंतर म्हणता स्तुती म्हणता माका इंस्टाला फॉलो कर की. निलेश दादा स्तुती की इंस्टाला फॉलो कर. अनिल काळे वाचतंय. होत दादा तेच खलबत्त्यात घालून वेलची कुटत होती. रतन दादा म्हणताय हाय हाय रतन दादा. रतन दादा आहेत की दीदी आहे मलाच माहिती नाही, पण नमस्ते. हा चष्मा 100ला 2 हा ना 2 हा हो हे 100ला 2 वाले आहेत का? 3500चा आहे चष्मा. रतन नमस्कार, लाईव्हला जॉईन व्हा आणि रिप्लाय द्या. मिस्टर सत्यम हा स्तुती मी शिमग्याला येणार आहे. मी आता जाणार आहे या महिन्यात. या महिन्यात कोण कोण येणार आहे गावी? या महिन्यात कोण कोण येणार आहे का गावी? मला माका चिकन आवडत नाही, अंडे आवडतात. अरे वा. अनिल दादा ठीक है. अनिल दादा जेवलात का? जेवण वगैरे झालं का? निलेश दादा सुनीता इंस्टा वगैरे नको प्लीज, तिथं इथे बोला. का रे दादा, वहिनी ओरडतली म्हणून भियातो काय? मिस्टर सत्यम मुंबई सेल मुंबई ऑफिसर कोणचाही चष्मा घ्या 100ला 2 माका माहित आहे. हो का, मग मला पण आणून ठेव 100ला 2.
अनिल काळे रिटर्न द्या. हो हो अनिल दादा मी रिटर्न देते. तुमचं पण यूट्यूब चॅनल आहे का? योगेश धावरे. मग का मग का चिकन पोटामध्ये पळतं का? दादा डान्स करतय डान्स. चिकन पोटामध्ये डान्स करतं. फायनली माझं जेवण झालं तुमच्याशी बोलता बोलता. आता छान बसून गप्पा मारते मी तुमच्यासोबत. हो अनिल दादा मी रिटर्न देते. योगेश दादा म्हणतायत मग हो पळतं. योगेश दादा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं का? आणि खाल्लं का नाही? संकेत दादा म्हणतोय ताई अजून खीर झाली नाही का? हो झाली झाली खीर बनली. आता राईस बनतोय. मग माझं पूर्ण आणि पापड भाजायचं आहे. मग झालं जेवण. खाल्लं का नाही? नाही दादा अजून जेवली नाही आहे. संकेत दादा खीर झाली आहे ये जेवायला. योगेश दादा म्हणतात हा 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 म्हणजे जेवण केलं का नाही? म्हणजे मी जेवण बनवलंय अनिल दादा पण मी जेवली नाही आहे. मला म्हणजे ना हेच काही समजत नाही. जेवण केलं जेवण झालं का? म्हणजे मी असा विचार करते की जेवण झालं म्हणजे जेवण बनवून झालं का असं विचारत आहे. आणि जेवलाय का असं विचारतच नाही कोण. ताई तुम्ही आता माईक बंद करून त्या बाळाला का म्हणलं? त्यांना म्हटलं मस्ती करू नका असं म्हटलं. निलेश दादा म्हणतोय वहिनी तर खूप फ्रेंडली आहे ग पण माझे वर्क प्रोफेशनमुळे बाकी काही नाही प्लीज समजून घ्या. ओके दादा मला पॉइंट ऑफ व्ह्यू समजला. बरोबर आहे तुझं. अलाउड नाही आहे. प्रांजल म्हणतात भात मला खूप आवडत ते आहे ताई. हो का? भारी भारी. सर्वांना भात आवडतो कोकणातल्या माणसांना. संकेत कांबळे बरोबर. निलेश दादा म्हणते स्तुती आपण इकडे बोलू बिंदास. हो ग स्तुती आपण इन्स्टावर बोलण्यापेक्षा इथं छान सर्व माणसं असतात त्यांच्यासोबत बोलू शकतो. आणि निलेश दादा रोज असतो लाईव्हला. माणसां असंच राहावं. माणसानं असंच राहावं. कसं हो दादा? संकेत ताई तुमचा आवाज येत नाही. येतोय आता दादा. नकुल ब्लॉग ताई विसरले काय? कसं विसरणार नकुल दादा? तूच लाईव्हला येत नाही माझ्या. विसरलास तू. तर प्लीज सर्वांनी अनिल दादा लाईक करा. संकेत दादा लाईक कर. अनिल दादा लाईक करा. प्रांजल क्वीन लाईक करा. अजून कोण आहे? योगेश दादा लाईक करा चॅनलला. अनिल दादा म्हणतात फ्रेंडली. हो का दादा? थँक्यू. माझं असं चॅनल आहे की मी तर आम्ही काही वाईट बोलत नाही कुणाबद्दल किंवा कुणाविषयी किंवा समोरच्या बरोबर. आणि आम्ही छान फ्रेंडली गप्पा असतात या माझ्या लाईव्हला. आणि जो
निगेटिव्ह कमेंट करतो त्याला मी लगेच हे करते, हाईड करते. त्यामुळे इथं मला सर्वजण सेफ असतात आणि छान बोलतात. संकेत ताई मला ओळखलं का? 5 दिवस झाले मी तुमचे ब्लॉग बघत आहे. नाही दादा, मला वाटलं तुम्ही नवीनच आलात. मला कसं माहिती आहे, जी ना रेग्युलर येतात ना त्यांचं पटकन लक्षात राहतं. त्यामुळे नकुल दादा म्हणतात मी आलो नाही त्यासाठी सॉरी. मी जरा वेतम गेलेला त्यासाठी. पप्पाचा फोन होता माझ्याकडे. आज आलो सकाळी त्यासाठी आलो मी. ओके नकुल दादा, थँक्यू सो मच. वैतनाम म्हणजे काय आहे? जागा आहे का कुठली? स्तुती नाराज झाली वाटते. स्तुती कुठे आहेस तू? दीपिका नवीन चॅनल आहे वाटतं ताई. कोणाचं ग? माझं का? म्हणजे वर्ष झालं, पण मी लाईव्ह म्हणजे 1 महिना झाला लाईव्ह स्टार्ट करून. कंट्री आउट ऑफ इंडिया. ओके, भारताबाहेर गेलेलाच का? वाव, भारीच भारीच. आजपासून मी येईल लाईव्हला. हो दादा, अनिल दादा. तुमचे सबस्क्रायबर किती आहेत आणि तुम्ही कसले ब्लॉग वगैरे टाकता हे मला प्लीज सांगा. म्हणजे मी तुम्हाला माझ्याकडे जी काही इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला देऊ शकते. 18 नंबरला लाईक डन प्रांजल क्वीन. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच प्रांजल. दीपिका माझं पण चॅनल होतं 80K सबस्क्रायबर होतं, पण अचानक यूट्यूबनी सस्पेंड केलं. अरे बापरे. चॅनल मॉनिटाईज झालेलं का दीपिका ताई? दीपिका ताई चॅनल मॉनिटाईज झालेलं का तुमचं? असं काही कळत नाही माका वगैरे. ओके दादा, मग तुम्ही असं करू शकता. तुम्ही कुठे काय काय फिरता तिथले छोटे छोटे व्हिडिओज म्हणजे शॉर्ट्समध्ये टाका आणि लाईव्ह घ्या. यूट्यूबला ना तुम्ही जाऊन सर्च करा मस्तपैकी की ब्लॉग कसा बनवायचा. इन शॉर्ट आहे एक ॲप, त्याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओ तयार करू शकता. दीपिका ताई म्हणते हो ताई 2 वर्षाची मेहनत पाण्यात गेली माझी. अरे बापरे, खूप खतरनाक आहे. म्हणजे एवढं हे करून बापरे. पण असं काय झालं? काहीतरी कारण दिलं असेल ना यूट्यूबने. मी अनपट आहे. काही दादा, एवढं लिहिताय तुम्ही आणि अनपट म्हणताय. ताई मी माझ्या पर्सनल काही सांगू शकत नाही. दुसऱ्यांचे पण कधी काही विचारत नाही ताई. इतके दिवस झाले एक तरी पर्सनल विचारले का? फक्त एकदा बोललो होतो की स्वतःचे गाव का लपवतेस? हो ग, हो हो ग निलेश दादा, दुसऱ्यांबद्दल काही नाही विचारत आणि स्वतःचंही काही नाही सांगत. कॉपीराईट आलं. कॉपीराईट. मग तू असे व्हिडिओ काही टाकलेलेस का की म्हणजे त्यात त्यात म्युझिक वगैरे दुसऱ्याचं म्युझिक वगैरे तू कुठून वापरायचीस? तुम्ही तुमच्या आवाजातच ब्लॉग बनवा. हो दीपिका ताई, मी माझा स्वतःचाच आवाज देते. जेव्हा मी ब्लॉग बनवते ना तेव्हा मी माझा स्वतःचाच आवाज असतो. मी स्वतःच बोलते. जर तुम्ही ना कधी कधी असं होतं की जेव्हा आपण फेस नाही दाखवत चॅनलला किंवा आवाज नाही आपला देत आणि फक्त म्युझिक देऊन करतात, तेव्हा सुद्धा कदाचित असं होतं. सदाशिव दादा म्हणजे हाय प्रीती, कशी आहे? जेवण झालं? सदाशिव दादा नमस्कार, लाईव्हला स्वागत आहे तुमचं. तर जेवण बनवलंय दादा, आता जेवायचं आहे. भाताचा कुकर लागतोय. मी ही चूक करून खूप नुकसान झालं माझं. बापरे.
म्हणजे तुम्ही तुमची फेस दाखवत नव्हतं का दीपिका ताई? परत स्टार्ट करत दीपिका ताई, आम्ही आहोत तुमच्या सपोर्टला. दीपिका ताई तुम्ही परत एकदा स्टार्ट करा चॅनल तुमचं, आम्ही पण आहोत तुमच्या सपोर्टला, काही काळजी करू नका. प्रांजल क्वीन हाय हाय. संजय पाटील हाय दीदी. संजय दादा नमस्कार. कुठून बोलताय संजय दादा? प्रांजल क्वीन हाय ताई. अनिल दादा म्हणते जेवण करून घ्या मग. हो दादा, जेवण लाईव्ह संपलं की जेवणार आहोत, पण मी मिस्टरांसोबत जेवते रोज. स्तुती म्हणते निलेश दादा मी नाराज नाही झाले. ओके. संजय दादा म्हणते सुरतहून. संजय दादा नमस्कार लाईव्हला आल्याबद्दल. ज्ञानेश्वर दादा बायकोला बोला. अनिल दादा म्हणतात ओके. हाय सुशील दादा हाय. 2-3 दिवसांनी लाईव्ह आलास तू. योगेश दादा म्हणतात हाय. संजय पाटील ओके. संजय दादा लाईव्हला लाईक करा. संजय दादा लाईव्हला लाईक करा. निलेश दादा म्हणतोय दीपिका चला सुंदरहून पुन्हा सुरू करा, निराश होऊ नका. हो ना निलेश दादा, मी त्यांना ते सांगते की परत तुम्हाला अनुभव आहे आणि तुमचे जे सबस्क्रायबर असतील ते नक्की तुमची वाट बघत असतील ना, आणि तर नक्की तुम्ही स्टार्ट केलं तर ते सबस्क्रायबर तुमची पूर्ण वाट बघतील आणि पुन्हा येतील ना. त्यामुळे तुम्ही प्लीज गिवअप नका करू आणि चॅनलला परत सुरुवात करा. हाय रोशनी. चुका. निलेश दादा म्हणते चुका. सदाशिव दादा म्हणताय चष्म्यामध्ये फार सुंदर दिसते तुझं एक्सप्रेशन फार. थँक्यू सदाशिव दादा. गोव्याला पाऊस कमी झाला का? रोशनी म्हणताई थँक्यू 18 नंबरला लाईक केल्याबद्दल. सुशील दादा लाईक कर चॅनलला. अरे तब्येत खराब आहे थोडी, शोपला पण नाही जात आहे, मम्मी बसत आहे. ओके सुशील दादा, काय तब्येत बरी नाही? स्वागतम रोशनी ताई. निलेश दादा म्हणतोय स्वागतम सुस्वागतम. रोशनी ताई थँक्यू. निलेश दादा म्हणते बोल बाकी. स्तुती पुणे टू बीड, काय फरक पडला आहे आयुष्यात? सुशील अजगरे ॲक्सिडेंट झाला छोटा. अरे बापरे. दादा काळजी घेत जावा. वहिनी साहेब काय करतायत? पटापट मंडळी जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. ओके दादा, मग तुमची काळजी कोण घेते? वहिनी. दीदी मालवण बंद केले आहे. मालवण बंद केलं आहे का दादा? मानसी. रोशनी ताई जेवलंच काय? मानसीचा वॉरंट कार्ड गायब झाला.
मानसी कदाचित शॉपिंगला गेला असात, नाही तर जेवण बनवत असतात. आता तुळशीचं लग्न त्यामुळे त्याला काम असतला. अमन, हाय अमन, कुठून बोल कुठून बोलताय? तेवढं नाही लागलं, पायाला खरचटलंय. ओके सुशील दादा, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. काळजी घ्या पावसामुळे. हो दादा, पाऊस खूप पडला ना कोकणात, त्यामुळे मालवण म्हणजे बंद केलं असेल कदाचित, कारण जाणं समुद्रावर जाणं वगैरे रिस्की असतं. पण तुम्ही मालवणला गेलात तर आंबोलीला वगैरे फिरा, तिथं नाही बंद केलं असणार. कार होती म्हणून वाचलो. बापरे, सध्या ॲक्सिडेंटचे प्रकार खूप वाढले आहेत सगळीकडेच. ॲक्सिडेंट खूप होतात, भयंकर होतात. म्हणजे काय सांगावं, भरपूर. आम्हाला असंच एक ॲक्सिडेंटचा धक्का लागला. बापरे, म्हणजे दुसऱ्याचं झालं पण आम्हाला खूप वाईट वाटलंय ते. निलेश दादा म्हणताय सुशील कोणाचे झाले ॲक्सिडेंट? तर निलेश दादा, सुशील दादा आहेत, नागपूरचे आहेत हे. तर त्यांचे ॲक्सिडेंट झालं असं म्हणून सांगतायत ते. कारमध्ये होते त्यामुळे ते म्हणतायत वाचलो. सुशील ताई, जलणारी लोक वाढली म्हणून झालं. हो दादा, जळणारी लोक वाढली का म्हणून झालं का? असेल कदाचित, होतं तसं. पण म्हणतात निंदा करणारी लोक असायला पाहिजे आपल्या लाईफमध्ये. अरुण दादा म्हणते दीदी जेवलात का? नाही दादा, जेवायचं आहे. जेवायचं आहे. तुम्ही जेवलात का अरुण दादा? भाऊबीज आले का? भाऊबीज कसलं भाऊ? नाही समजलं सुशील दादा. अरुण पाटील, हो. निलेश दादा म्हणताय सुशील भावा मालवणमध्ये आहे का आता? काय त्रास आहे? नाही सुशील दादा मालवणचा नाही आहे. निलेश दादा, अरुण दादा मालवणला फिरायला गेले. ते सांगतायत की मालवण बंद केलं. आणि सुशील दादा आहेत नागपूरचे, त्यांचे ॲक्सिडेंट झालं असं सांगतायत. स्वरतन दिन दिन दिवाळी डीजे. अरुण दादा म्हणतायत आताच जेवलो. ओके. भाऊबीज आले का घरी? भावजी, ओके, भावजी आले का घरी? तर दादा, सुशील दादा, भाऊजी 3ला येतात किंवा 3:30ला येतात. अमोल बनगरे काय करत आहे? अमोल दादा काय नाही, लाईव्ह चालू आहे. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनल आहे. तर नक्की चॅनलला लाईक करा. आणि माझ्या चॅनलमध्ये कोकणातले व्हिडिओज आहेत, शॉर्ट्स आहेत आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस पण आहेत. तर नक्की लाईव्हला जॉईन व्हा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. अगं निलेश दादा म्हणते अगं भाऊबीज नाही भाऊजी बोलला तो. नंतर कळलं मला. डीजे गाणं म्हण एक. अरे देवा, मला काय तुम्ही लता मंगेशकरची बहीण समजता की काय? इथं आवाज नाही आणि हे गाणं म्हण, ते गाणं म्हण, हे गाणं म्हण. काय स्वरतन? अरुण दादा म्हणते भाऊजी आले का घरी? नाही हो दादा, अजून नाही आले. दीदी, अरुण पाटील म्हणताय दीदी. ओके. निलेश दादा म्हणते बरं बरं. रोशनीताई कुठे गायब? रोशनीताई पण गायब झाली. लाईक केलं, हाय बोलली, गायब. अमोल म्हणतात कुठे राहता? मी आहे दादा कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. स्तुती आहेस. निलेश दादा लय हसायला लागलं, मला लय हसायला यायला लागले.
ओके. बरं, माझ्या चॅनलला येऊन तुमच्या चेहऱ्यावर स्माइल येत असेल तर मला खूप आनंद आहे. डीजे नाही दीदी, मग काय? तुझी लता मंगेशकर नाही, पण माझी बहीण आहे. हो का? अरुण दादा म्हणताय दीदी. हॅलो अरुण दादा. निलेश दादा म्हणते स्तुती हसत राहा, मस्त राहा, आमच्या या लाईव्हची खासियत आहे. हो हो, या लाईव्हची खासियत आहे. खरंच सर्वांनी लाईव्हला या, छान छान गप्पा मारा. इथं निगेटिव्ह माणसांचं काहीच काम नाही आहे. इथं खूप छान आणि मनाने चांगली असणारीच माणसं आहेत. स्तुती म्हणते बोला की निलेश दादा. तर मंडळी, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. निलेश दादा, मुंबईत पाऊस थांबलो मा. स्वरातंत्री लता मंगेशकरचे मन एखादं गीत. कोण आहे ग? अरे चिऊ आली. थँक्यू. तुम्ही जेवायला बसला का? हा, जेवायला बसला. थँक्यू सुनीता ताई. सुनीता ताईंनी मला छान छान पुरणपोळ्या पाठवल्या. थँक्यू सुनीता ताई. अमोल बांदगरे, अगं इकडे बोल. थांब. अरे यार आवाजात. निलेश दादा म्हणतोय थांबलो तर म्हणून तर जिंकला ना वर्ल्ड क्लब. ओके, व्हेरी गुड. अमोल दादा इकडे बोल. अगं इकडे बोल. हो दादा. अरुण दादा, गडवाल कॉटन साडी आली आहे. हो का दादा, कशी आहे? छान आहे का? सुशील दादा म्हणतात आवाज येत नाही. सॉरी, आवाज म्यूट कर दी, आवाज येत ना आहे. अरुण पाटील म्हणताय आवाज येत नाही दी. निलेश दादा म्हणते देवा परत म्यूट कसा बनणार हे माझ्या बहिणीचं बहीण प्रिन्सिपल. जेवचा कधी? हे बघा दादा, लातूरच्या दिदीने मला पुरणपोळ्या पाठवल्या. खूप भारी झाल्या असणार, कारण मला ज्यावेळी त्या बनवतात ना तर मला नक्की देतात. खरंच खूप छान. कारण मी पुरणपोळ्या बनवत नाही, मी खीर बनवली आहे. आता ताईंना द्यायचं आहे. आता जेवतो लाव. सुशील, काल माझा दादा ला मुलगी झाली. अरे वा, काका झाला सुशील दादा. थँक्यू सो मच. सॉरी, कॉंग्रॅच्युलेशन. $8.99. आम्ही प्रॉपर आहे लातूरचं. अरुण पाटील म्हणतायत 8.99ला. अरे वा, छान आहे. सदाशिव पेडणेकर, हंसते हंसते जिंदगी कटेगी पर तुम्हारी यादें दिल में रहती है, लविंग फेस यू लाइक यू नॅचरल ब्युटी. थँक्यू सदाशिव दादा. निलेश दादा म्हणतात अभिनंदन सुशील भावा. तर काका झाले, काका होणं खरंच खूप भारी
आहे. मला भूक लागली. सुनीता ताईंची पुरणपोळी खाऊन. सुशांत पाठ. कोकणची माणसं काय करतात? कोकणची माणसं काय सांगू काय करतात, खूप काय काय करतात, कामा खूप असतात कोकणच्या माणसांना. पापड खय असत. पापड भाजतलंय आधी मी पुरणपोळी खाते गरमागरम. हा अरे वा. सुशील म्हणतात आता मी 7 मंथ मध्ये बाप होणार आहे. व्हेरी गुड सुशील दादा, अभिनंदन. हे बघ निलेश दादा पुरणपोळी खूप भारी असा भारी बनवतात ते लातूरचे ताई असत. खुशी तुम्हाला पाठवू कधी सांगते दादा उद्याच्या लाईव्ह मध्ये. अरे वा सुशील काळजी घे वहिनींची. हो निलेश दादा सॉरी हो सुशील दादा काळजी घे. खुशी हे घे. संदीप दादा म्हणतात दुधाबरोबर मस्त लागता. होय काय दादा आम्ही अशीच खातो आमका काय. योगे निलेश दादा तुझ्यासाठी आपण निलेश दादा म्हणता हो सुशील काळजी घे चांगली. सुशील दादा काळजी घे. ओके ताई आवाज येत नाही. अगं मध्ये मध्ये बंद केला ना तर आवाज नाही येत. सुशांत पाट कोकणात आंब्यांना मोहर आला असेल ना. पाऊसच आहे मोहर कुठून येणार दादा. सदाशिव दादा म्हणतात व्हेरी नाईस युअर रिस्पॉन्स अँड ईच अँड एव्हरी. वा तुका माझ्याकडून देवची पारबी. देवाची पारबी म्हणजे काय हो दादा. देवाची पारबी म्हणजे संदीप दादा म्हणतात पुरणपोळी आणि आईस्क्रीम कधी ट्राय करून बघ. चालत चालत दादा आता आईस्क्रीम आणू खाया. दीपक म्हणतात ताई खूप वेळ झाला चष्मा घातला आहे एकदा चष्मा पुसून घे. तुमचं लाईव्ह संपलं की मी काढून टाकते. सुशील दादा म्हणतात आमच्या घरीच डॉक्टर येतात. निलेश दादा तर निलेश दादा हे सुशील दादा बिझनेसमॅन आहेत त्यामुळे त्यांच्या घरी घरपोच सेवा असते सर्व. निलेश दादा म्हणते थँक्यू ताई मिळालो पुरणपोळीचं घास मस्त. थँक्यू वेलकम निलेश दादा. सदाशिव दादा म्हणतात गॉड ब्लेस यू. थँक्यू सदाशिव दादा तुमचा सर्वांचा आशीर्वाद आहे. थँक्यू सो मच. पिंटू दादा म्हणताय आता इथं काय माझी कुंडली काढताय पिंटू दादा. अमोल सो क्यूट मॅन. अमोल दादा धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा. निलेश दादा, चला आता अजून एक डिश ऍड. कालवा, चुलीवरची खेकडी आणि तुझ्या हातची बनलेली पुरणपोळी. ए निलेश दादा, माका पुरणपोळी बनवूक येत नाही. ही पुरणपोळी माझ्या शेजारनी दिल्या ना, ती मी खातोय. मी तर पुरणपोळी नाही बनवणे. ताई गरीब आहोत, कुठं घर पोच सेवा. काय सुशील दादा खोटं बोलतो. मस्त सुशील. मला वाटतं मुंगी चावली. विठ्ठल गायकवाड, बेसन भाकर खा कर देखो कभी. नक्की पाहणार विठ्ठल दादा. यार हे माझ्या का लक्षात राहत नाही. ताई मी कधीच स्वतःला मोठे मानत नाही असं सुशील दादा म्हणतात. हे पाणी कसं आलं. हे पाणी लक्ष. निलेश दादा, हा ता कळला माका, पण आता माझ्यासाठी तुका शिकूची लागत पुरणपोळी. होय निलेश दादा, नक्की बनवतलं तुझ्यासाठी. सदाशिव म्हणतात यू आर माय फर्स्ट इन लाईव्ह वॉच. ओके सदाशिव दादा, थँक्यू सो मच. तुम्ही माझ्या लाईव्हला येताय आणि सपोर्ट करताय. थँक्यू सो मच. निलेश दादा म्हणतात शिकूची. सगळे प्रेम करतात, सगळ्यांचा आशीर्वाद आहे, बस एवढंच पाहिजे. मोठं नका करू मला, मी आपला मधलाच आहे. हो सुशील दादा, तू पण आमच्या मधलाच आहे. यूट्यूब फॅमिली मेंबर बनलायच आता तू. दीदी पुरणपोळी छान आहे का. हो हो अरुण दादा, माझ्या लातूरची दीदी आहे समोरच, त्यांनी बनवून दिली मला. संदीप दादा म्हणतात आवाज नाही, आवाज गेला माझा. निलेश दादा म्हणतात शिरा फोडो. प्रिन्सिपल चेक युअर माईक प्लीज. हे भगवान, पहचान कोण. कसे आसा तायडे. कसे आसा तायडे. मी बरा आसय. तुम्ही कसे आसाय दाद्या. संदीप भुजबळ, अर्धा लाईव्ह मुक्यात झालं बघ. चलाक ब्रो चलाक. माका संग कोण बोलत नाही. स्तुती, आम्हाला वाटलं तू कुठे गेलीस. सुशील म्हणतायत हां. निलेश दादा म्हणतो वेलकम सदाशिव भावा. निलेश दादा, सदाशिव दादा हे गोव्यातले आहेत. तुला जर गोव्यातला जायचं असेल तर सदाशिव दादांजवळ जा. स्तुती म्हणतायत हाय. हसताय स्तुतीताई. तर मिस्टरांचा फोन आला आता. ओके बोल स्तुती, आहोत आम्ही.
तर मंडळी आता मी लाईव्ह संपवते. उद्याच्या लाईव्हला आपण नक्की भेटू. स्तुती, निलेश दादा, पहचान कोण, कुठले असा? मी असे कोकणातला, तुम्ही खयले असा? आणि जर चॅनलवर नवीन असा तर प्लीज सबस्क्राईब करा असा आणि लाईक पण करा असा. स्तुती म्हणते मी जाणार आहे पुढच्या महिन्यात. हो का? बायको आली माझी. अरे वा, नमस्कार वहिनी साहेब. वहिनींनीच मला लाईक सबस्क्राईब केलंय ना, थँक्यू वहिनी. संदीप दादा म्हणते लाईव्ह संपवते कारण पुरणपोळी संपली. नाही हो दादा, पुरणपोळी अर्धी ठेवली आहे. पहचान कोण, मी पुण्याचो, मी कोकणातला. हाय ताई, हाय वहिनी, कशा आहात तुम्ही? कशा आहात? कशा आहात तुम्ही? मी बरी आहे वहिनी, तुम्ही कशा आहात नक्की सांगा. काय करू, थांब जरा. मस्त सदाशिव, गोवा काय मस्त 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 आहे गोवा वाटतं. संदीप दादा म्हणतायत पुरणपोळी आईस्क्रीम खूप छान लागले, खाशील तेव्हा मी बोलल्याची आठवण येईल तुला. हो दादा, मी नक्की ट्राय करेन हा. सुशील दादा म्हणतात लहान आहे मी तुमच्यापेक्षा 25 इयरची. तुम्ही आम्ही नका बोलू. तुम्ही आम्हा नको बोलू. ओके ओके वहिनी, उद्याच्या लाईव्हला नक्की या हा माझ्या. आता मी लाईव्ह संपवते. 1.5 तास जात आले. तर खूप बरं वाटलं. दादा आणि तुमची जोडी खूप छान आहे. स्तुती म्हणतात निलेश दादा जेवण झालं का? निलेश दादा म्हणते मला तर मिळाली पुरणपोळी, बाकी तुम्ही बघा, तुम्हाला दाखवून खाल्ली आहे. हे निलेश दादा. सुशील ओके ओके ताई, बाय वहिनी, बाय सुशील दादा. निलेश दादा म्हणतोय हो स्तुती तू जेवलीस का? स्तुती तुम्ही जेवलात का? आता मी लाईव्ह संपवते. सुशील दादा बाय, स्तुती बाय, निलेश दादा बाय. उद्याच्या लाईव्हला नक्की भेटा. सर्वांनी काळजी घ्या. बाय बाय. सर्वांनी बाय करून एकदा मेसेज करा म्हणजे मी लाईव्ह संपवेन. मस्त जेव्हा पण आमची आठवण ठेवा. हो संदीप दादा. सुशील म्हणतात ओके बाय बाय. बाय सुशील, बाय सुशील दादा, बाय बाय. निलेश दादा उद्या नसेन हा मी. हो का निलेश दादा, ठीक आहे चालेल, परवा भेट हा. बाय बाय. नाही जेवण झालं. स्तुती जेवून घे. निलेश दादा म्हणतोय हो चल टाटा. बाय निलेश दादा, बाय स्तुती, बाय संदीप दादा. सर्वांनी काळजी घ्या आणि उद्याच्या लाईव्हला नक्की या. आज पूर्ण फ्री आहे. ठीक आहे दादा, मी संध्याकाळी कदाचित येईन लाईव्हला, तेव्हा नक्की भेटू. संध्याकाळी 6 वाजता किंवा वगैरे येईन कदाचित. आज खूप मस्ती करायला आली. आज खूप छान बोललो आपण सगळे. हो हो, खूप छान बोललो, मज्जा आली. स्तुती आम्हाला रोज जॉईन हो तू. कदाचित संध्याकाळी जर मी लाईव्हला आली ना तर या सर्वांनी. बाय बाय बाय.